Welcome, dear students. In previous lecture, we have studied about horticulture practices, chapter number 14, part 3rd. In this topic, we learn about different system of planting. प्लॅन्टिंगचे वेगवेगळे टाइप्स आपण मागील लेक्चरमध्ये शिकलेलो आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण विंड ब्रेक्स अँड प्लॅन्टिंग and training and pruning methods. First, wind breaks. Definition: the wind break means close planting of tall growing trees all around the orchard, preferably a southwest direction of plantation. तर wind breaks म्हणजे काय? तर शेताच्या कडेनं, बागेच्या कडेनं त्या ठिकाणी मोठी उंच वाढणारी झाडे त्या ठिकाणी लावायची. त्याचा फायदा असा होईल की जे वारा जो वेगाने येतोय तो आपल्या बागेमध्ये डायरेक्टली प्रवेश करणार नाही, तो ब्रेक होईल आणि तो उंचावरनं निघून जाईल. आणि शक्यतो साऊथ वेस्ट डायरेक्शनला, साऊथ वेस्ट जे दक्षिण पश्चिम जी दिशा आहे त्या दिशेने या ठिकाणी त्यांची लागवड करणं गरजेचं आहे. त्याला आपण विंड ब्रेक्स असं म्हणतो. फायदे पाहूयात आपण. इम्पॉर्टन्स ऑफ विंड ब्रेक्स. Fruit orchards usually cause heavy loss when exposed to strong wind. जोराच्या वाऱ्यामध्ये वारा जर आला तर बाग त्या ठिकाणी नुकसान होतं. Heavy wind increase the loss of moisture both by increasing transpiration and surface evaporation. तर या ठिकाणी जे मॉइश्चर आहे ते मॉइश्चर लवकर निघून जातं. जास्त वारा जर असेल तर जमिनीतलं आणि झाडांमधलं मॉइश्चर जे आहे तर ते ट्रान्सपिरेशन अँड सरफेस इव्हॅपोरेशन मधनं निघून जात. द हाय विंड ऑल्सो कॉजेस द डॅमेज टू फ्रूट ट्रीज बाय ब्रेकिंग ऑफ ब्रँचेस अँड इरोजन ऑफ सरफेस सॉइल. तर ज्या ब्रँचेस आहेत तर त्या ब्रँचेस त्या ठिकाणी डॅमेज होतात, फ्लावर त्या ठिकाणी डॅमेज होतात, फ्रुट्स जर लागलेले असतील ते सुद्धा त्या ठिकाणी खूप जोराचा वारा असेल तर ते गळून पडतात. त्याचबरोबर इरोजन ऑफ सरफेस सॉइल. इरोजन ऑफ सरफेस सॉइल मीन्स जमिनीवरनं मातीची धूप होणे, त्याला आपण इरोजन ऑफ सरफेस सॉइल असं म्हणतो. ते सुद्धा विंडमुळे होतं. द फ्रूट yield is also reduced on the exposed orchards, firstly due to drying of stigmatic fluids and secondly due to reduced activities of pollinating insects. तर जास्त जर विंड असेल तर त्या ठिकाणी जे फ्रुट्स लागलेले आहेत ते त्या ठिकाणी त्याचं प्रमाण यील्ड वरती त्याचं होईल, यील्ड कमी येईल. त्यानंतर स्टिग्मा अँड पॉलिनेटिंग जे इन्सेक्ट्स आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांची ऍक्टिव्हिटी रिड्यूस होते. द ग्रोथ अँड यील्ड इज प्रोटेक्टेड ऑर्चर्ड इज डेफिनेटली बेटर दॅन द एक्सपोज्ड ऑर्चर्ड. आता ज्या ऑर्चर्ड, ज्या बागा ज्या आहेत तर त्या प्रोटेक्टेड असतील विंड ब्रेक्स, तर त्या ठिकाणी डेफिनेटली चांगलं यील्ड आपल्याला मिळेल. आणि ज्या बागा एक्सपोज्ड आहेत त्या एक्सपोज्ड बागांमधनं यील्ड आपल्याला कमी मिळणार. हेन्स इस्टॅब्लिशमेंट ऑफ टॉल ग्रोईंग विंड ब्रेक्स इज नेसेसरी टू प्रोटेक्ट द ऑर्चर्ड. आणि त्यामुळं या ठिकाणी जे काही इस्टॅब्लिशमेंट आहे टॉल ग्रोईंग विंड ब्रेक्स ती या ठिकाणी महत्वाची आहे. तर विंड ब्रेक्स तुमच्या लक्षात आला असेल काय आहे. देन प्रिपरेशन ऑफ पीट्स अँड प्लांट. त्यामध्ये आता आपल्याला बाग लावत असताना आपल्याला पीट खड्डे खोदायचे आहेत. ते त्यासाठी या ठिकाणी पाहूया आपण. प्रिपरेशन ऑफ लँड. सिन्स द फ्रूट ट्रीज रिमेन इन द फील्ड फॉर अ व्हेरी लॉंग ड्युरेशन, द लँड अँड प्लॉट शुड अंडरगो रिपीटेड प्लाविंग, हॅरोईंग अँड लेवलिंग. या ठिकाणी जर आपल्याला फील्ड जर त्या ठिकाणी फ्रूट ट्री लावायचे असतील तर लॉंग ड्युरेशन साठी त्या ठिकाणी जर ठेवलेली असेल तर त्या ठिकाणी जी जमीन आहे त्या ठिकाणी खोल नांगरट करायची, हॅरोईंग करायची आणि लेवलिंग करून घ्यायची आहे. देन बिफोर डिगिंग पीट, ग्रीन मॅन्युरिंग क्रॉप शुड बी ग्रोन अँड बरीड इन द सॉइल टू एनरिच द ऑर्चर्ड्स सॉइल अँड टू इम्प्रूव्ह द फिजिकल कंडिशन ऑफ सॉइल. त्याचबरोबर खड्डे खोदण्याच्या अगोदर त्या ठिकाणी
जे हिरवळीचं खत आहे ग्रीन मॅन्युरिक क्रॉप्स त्या ठिकाणी ग्रो करून ते जमिनीमध्ये त्या ठिकाणी गाडून ठेवायचे, जेणेकरून त्या ठिकाणची जी फिजिकल कंडिशन आहे सॉइलची, भौतिक जे गुणधर्म आहेत ते त्या ठिकाणी चांगले राहतील. देन डिगिंग ऑफ पिट्स. आता या ठिकाणी आपल्याला खड्डे खोदायचे आहेत. हॅव्हिंग डिसाइडेड टू गिव्ह ऑप्टिमम स्पेसिंग द प्लॉट इज लेड आउट विथ मेजरिंग टेप अँड स्टेक्स. या ठिकाणी मेजरिंग टेप आणि मार्किंग करण्यासाठी स्टेक या ठिकाणी घ्यायचे. द साइज ऑफ पीट इज डिसाइडेड अकॉर्डिंग टू फ्रूट ट्रीज अँड सॉइल टाईप. त्यानंतर खड्ड्यांची जी साईज आहे ती या ठिकाणी ठरवताना फ्रूट ट्रीज कुठला आहे ते त्या ठिकाणी लक्षात घ्यायचे. देन सॉइल टाईप मातीचा प्रकार कुठला आहे तो या ठिकाणी महत्वाचा आहे. इन पुअर सॉइल लार्जर पीट आर टेकन फॉर लार्जर ट्रीज, स्मॉलर पीट्स आर डग फॉर डॉर्फ ट्रीज. इन फर्टाइल सॉइल स्मॉलर पीट आल्सो जनरली टेक. जर सॉइल पुअर असेल, हलकी असेल, तर अशा सॉइल मध्ये मोठे खड्डे त्या ठिकाणी घ्यायचे आणि त्या ठिकाणी लार्जर ट्रीज आपण लावतो. देन स्मॉलर पीट जर असतील तर त्या ठिकाणी डॉर्फ ट्री म्हणजे छोटी वाढणारे जे फ्रूट ट्री आहेत ते त्या ठिकाणी घ्यायचे. देन फर्टाइल सॉइल मध्ये या ठिकाणी स्मॉलर पीट्स त्या ठिकाणी खोदायचे आहेत. द साइज ऑफ पीट व्हॅरीज फ्रॉम 0.5 क्युबिक मीटर टू 1 क्युबिक मीटर. पीटची साईज जी आहे ती साधारणतः 0.5 क्युबिक मीटर टू 1 क्युबिक मीटर 1 क्युबिक मीटर पर्यंत ठेवायचे आहे. व्हाईल डिगिंग पीट अप्पर सॉइल इज केप्ट असाइड. त्यानंतर जी पीट आपण खोदतो, खड्डा जो खोदतो तर खोदत असताना जी माती निघते ती माती साईडला त्या ठिकाणी लावून ठेवायची आहे. द पीट आर डग आउट इन ऍडव्हान्स अँड आर एक्सपोज टू सन फॉर अ वीक ऑर सो. ज्यावेळेस खड्डा आपण खोदतो तो एक आठवडाभर त्या ठिकाणी सूर्याच्या उष्णतेमध्ये तापवण्यासाठी तो तसंच मोकळा ठेवायचा आहे आणि नंतर त्याच्या प्लांटिंग करायचं आहे. द पीट आर फिल्ड विथ टॉप सॉइल, फार्म यार्ड मॅन्युअर्स और कंपोस्ट, बोन मील. त्या ठिकाणी खड्डा खोदल्यानंतर त्यामध्ये टॉप सॉइल वरची जी माती असते वरच्या लेअर मध्ये ती, त्यानंतर फार्म यार्ड मॅन्युअर शेणखत, कंपोस्ट किंवा बोन मील. बोन मील हे एक सेंद्रिय खत म्हणून आपण त्याचा वापर करतो, ते त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये टाकायचं आहे. देन ऍड इन्सेक्टिसाइड पावडर इन सॉइल टू प्रिव्हेंट अटॅक बाय पेस्ट. त्याचबरोबर जे काही इन्सेक्ट कंट्रोल करण्यासाठी जी पावडर आहे ती पावडर त्या खड्ड्यामध्ये टाकायची आहे. देन प्लांटिंग. हॅव्हिंग प्रोसिजर genuine and healthy planting material, it should be planted during monsoon where rainfall is not heavy. ज्यावेळेस पाऊस जोराचा नसेल, हलका पाऊस असेल अशा वेळेस योग्य प्रोसिजर वापरून, त्याचबरोबर हेल्दी प्लांटिंग मटेरियल वापरून त्या ठिकाणी खड्डा खोदायचा आहे. इन रिजन्स लाईक कोकण where rainfall is very heavy, planting should be undertaken after rain are over. आता कोकण मध्ये आपल्याला माहित आहे की पाऊस खूप जोराचा असतो. ज्या वेळेस पाऊस कमी पडेल अशा वेळेस त्या ठिकाणी प्लांटिंग करायचे आहे. द प्लांटिंग शुड बी डन ऑन क्लाउडी डे, प्रेफरली इन द आफ्टरनून. दुपारनंतर त्या ठिकाणी प्लांटिंग करायचं आहे किंवा क्लाउडी डेज मध्ये, ज्या वेळेस ढगाळ हवामान असेल अशा वेळेस. The plant should be carefully removed from polythene bags or earthen pots without disturbing root system and put in small holes in the pit and covered with soil. त्यानंतर प्लास्टिक पॉलिथिन मध्ये ज्यावेळेस आपण रोपं आणतो किंवा काही कुंड्यांमध्ये रोपं असतात ती काढताना त्यामध्ये काळजीपूर्वक त्या ठिकाणी काढायचे. अर्धन पॉट्स त्या ठिकाणी त्याला होल वगैरे करून त्याचं प्लांटिंग त्या ठिकाणी करायचं आहे. Before planting, damaged roots should be cut and then plant the seedlings. त्यानंतर जे डॅमेज्ड रूट्स आहेत ते त्या ठिकाणी कट करून टाकायचे आणि नंतर त्याचं प्लांटिंग करायचं आहे. द प्लांटिंग बोर्ड इज युज्ड फॉर प्लांटिंग ॲट द राईट पोझिशन. त्याचबरोबर प्लांटिंग बोर्डचा वापर करायचा आहे जेणेकरून राईट पोझिशनला त्या ठिकाणी प्लांटिंग होईल. आफ्टर प्लांटिंग प्रेस द सॉइल जेंटली. प्लांटिंग केल्यानंतर साईडनं माती त्या ठिकाणी दाबायची आहे. वॉटर द प्लांट ॲज सून ॲज पॉसिबल इफ नेसेसरी. त्यानंतर
प्लांट्सला त्या ठिकाणी वॉटरिंग करणं गरजेचं असतं, वेळोवेळी त्याला नंतर पाणी द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ऑर्चर्डचं प्लांटिंग आपण करून घ्यायचं आहे. देन नेक्स्ट, ट्रेनिंग अँड प्रूनिंग ऑपरेशन्स. ट्रेनिंग अँड प्रूनिंग आर इम्पॉर्टंट ऑर्चर्ड ऑपरेशन. ते महत्वाचे ऑर्चर्ड ऑपरेशन्स आहेत. दिस प्रोसेस फॉर्म इन इंडिस्पेन्सेबल ऑपरेशन्स हॅव्हिंग डायरेक्ट बेअरिंग ऑन ग्रोथ अँड विगर ऑफ प्लांट. यांचा जो परिणाम आहे तर तो डायरेक्ट त्या ठिकाणी प्लांट वरती होतो. दिस प्रोसेस ऑल्सो हॅव इफेक्ट ऑन यील्ड अँड क्वालिटी ऑफ फ्रुट्स. त्याचबरोबर यील्ड आणि क्वालिटी ऑफ फ्रुट्स त्या ठिकाणी अफेक्ट होतो. प्रॉपर training and pruning of the plant sustain heavy crop load and produce good quality harvest. जर आपण प्रॉपर ट्रेनिंग आणि प्रूनिंग केलं तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं यील्ड आपल्याला मिळतं, चांगल्या पद्धतीचा जो लोड आहे फ्रूटचा तो त्या ठिकाणी झाडांवरती तयार करता येतो. प्लांट डेव्हलप स्ट्रॉंग फ्रेमवर्क अँड दे आर फ्री फ्रॉम ड्रॉपिंग ब्रांचेस, नॅरो क्रॉच अँगल्स, वॉटर स्प्राउट, रूट अँड क्राउन सकर्स. तर या ठिकाणी ट्रेनिंग आणि प्रूनिंगचा जो उद्देश आहे तर तो या ठिकाणी ज्या ब्रांचेस ड्रॉपिंग आहेत, खाली वाकलेल्या आहेत अशा ब्रांचेस, नॅरो क्रॉच अँगल्स, वॉटर स्प्राउट, रूट अँड क्राउन सकर्स त्या ठिकाणी ते काढून टाकले जातात की त्याचा कुठलाही फायदा या ठिकाणी झाडांना नसतो किंवा त्या ठिकाणी त्यांना फळं येत नाही. अशा फांद्या त्या ठिकाणी आपण रिमूव्ह करून टाकतो. त्याला आपण ट्रेनिंग अँड प्रूनिंग ऑपरेशन्स असं म्हणतो. फर्स्ट, training operations. It refers to removal of part of plant to develop a proper shape of plant capable of bearing heavy crop load. It is related to shape and size of plant. Training ची जी डेफिनेशन आहे ती लक्षात घ्या. It refers to removal of part of plant. झाडाचा त्या ठिकाणी प्लांट पार्ट रिमूव्ह करायचा टू डेव्हलप अ प्रॉपर शेप ऑफ प्लांट कॅपेबल ऑफ बेअरिंग हेवी क्रॉप लोड. आणि त्याला आपण शेप द्यायचा प्लांट्सला जेणेकरून जे काही फ्रूटचा जो लोड आहे तो त्याला योग्य पद्धतीने सांभाळता येईल. त्याला आपण ट्रेनिंग ऑपरेशन असं म्हणतो. इट इज रिलेटेड टू शेप अँड साईज ऑफ प्लांट. आणि आपल्याला हा जो ट्रेनिंग ऑपरेशन आपण करतो ते झाडाची शेप आणि साईज चांगली येण्यासाठी तो केला जातो. देन ऑब्जेक्टिव्ह ऑफ ट्रेनिंगचे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत. टू डेव्हलप स्ट्रॉंग फ्रेमवर्क. या ठिकाणी झाडांना चांगला स्ट्रॉंग फ्रेमवर्क त्या ठिकाणी द्यायचा. टू कंट्रोल अँड रेग्युलेट शेप. झाडांचा शेप त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचा. टू मेंटेन बेटर क्रॉच अँगल. त्याचबरोबर जे काही झाडांच्या फांद्या आहेत त्यांचा जो अँगल आहे खोड आणि फांद्यांमध्ये तो त्या ठिकाणी चांगला ठेवायचा. टू डेव्हलप बॅलन्स बिटवीन व्हेजिटेटिव्ह अँड रिप्रोडक्टिव्ह ब्रँचेस. त्याचबरोबर ज्या व्हेजिटेटिव्ह की ज्यांना फक्त जास्त पानं येतात, त्याचबरोबर रिप्रोडक्टिव्ह ब्रँचेस ज्यांना फळं येतात अशा ब्रँचेस यांचा रेशो व्यवस्थित ठेवायचा आहे. देन टू फॅसिलिटेट इंटरसेप्शन ऑफ सनलाइट. त्याचबरोबर सूर्यप्रकाश सर्व पानांपर्यंत सारख्या प्रमाणात पोहोचला पाहिजे याची त्या ठिकाणी दक्षता घेतली जाते. देन टू रिमूव्ह वॉटर स्प्राउट. त्याचबरोबर जे वॉटर स्प्राउट आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी रिमूव्ह केले जातात. तर हे सगळे ऑब्जेक्टिव्ह ऑफ ट्रेनिंगचे आहेत. त्यामध्ये पिक्चर मध्ये आपण पाहूयात. यामध्ये पिक्चर मध्ये दाखवल्याप्रमाणे जे काही वेगवेगळे प्लांटचे पार्ट्स आहेत ते या ठिकाणी रिमूव्ह केले जातात. त्यामध्ये रबिंग ब्रँचेस, ज्या ब्रँचेस एकमेकाला चिकटलेल्या आहेत अशा. त्यानंतर वॉटर स्प्राउट्स, या ठिकाणी जे कोवळे त्या ठिकाणी बर्ड्स आलेले असतात ते रिमूव्ह केले जातात. वीक नॅरो क्रॉच, त्यानंतर जे काही वीक फांद्या आहेत त्या सुद्धा काढून टाकल्या जातात. इन क्लोजली स्पेस्ड ब्रँचेस, जवळजवळ असणाऱ्या ब्रँचेस रिमूव्ह करतात. देन ब्रँच स्टब ब्रँचेस रिमूव्ह केल्या जातात. देन सकर्स ग्रोथ, जी काही सकर ग्रोथ होते ती सुद्धा या ठिकाणी रिमूव्ह केली जाते. या सगळ्या ऑपरेशनला आपण ट्रेनिंग असं म्हणतो. प्रिन्सिपल्स ऑफ ट्रेनिंग. ट्रेनिंगचे काही प्रिन्सिपल आहेत. स्टार्टेड फ्रॉम व्हेरी बिगिनिंग ऑफ प्लांट ग्रोथ. प्लांटच्या एकदम त्याच्या वाढीच्या अवस्थेपासूनच हे चालू होतं ऑपरेशन. मोस्ट आर ट्रेन्ड इन सिंगल स्टेम सिस्टीम. काही
जे फ्रूट क्रॉप आहेत ते सिंगल स्टेम सिस्टीम वरती ठेवतात. त्यामध्ये पोमोग्रॅनेट, फिग अँड कस्टर्ड ॲपल आर ट्रेन्ड बाय मल्टी स्टेम ट्रेनिंग सिस्टीम ॲज दे आर प्रोन टू इन्सेक्ट अटॅक. तर काही काही जे फ्रूट क्रॉप्स आहेत ते मल्टी स्टेम त्या ठिकाणी ठेवतात, कारण पेस्ट अँड डिसीजचा अटॅक जास्त होतो, इन्सेक्ट अटॅक, त्यामुळे आपल्याला नुकसानीस सामोरं जावं लागतं. त्यामुळे मल्टी स्टेम त्या ठिकाणी ठेवलं जातं. देन in some plants terminal buds is removed to facilitate emergence of side shoots. काही ठिकाणी टर्मिनल बड म्हणजे जो मधली बड आहे ती काढण्याचं काम केलं जातं, जेणेकरून साईडच्या ब्रँचेस वाढण्यासाठी वाव मिळतो. देन ब्रँचेस विथ नॅरोर क्रॉच अँगल्स आर डिस्कार्डेड. ज्या ब्रांचेस जवळ आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी रिमूव्ह केल्या जातात. रिमूव्ह वॉटर स्प्राउट्स अँड ड्रॉपिंग ब्रँचेस. त्याचबरोबर जे वॉटर स्प्राउट आहेत आणि ज्या काही ब्रँचेस वाकलेले आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी रिमूव्ह केल्या जातात. हे झाले प्रिन्सिपल्स ऑफ ट्रेनिंग. देन अकॉर्डिंग टू द हाईट ऑफ द ट्री द ट्रेनिंग इज ग्रुप्ड इनटू टू वेज. दोन पद्धतीनं ट्रेनिंग ऑपरेशन करतात. त्यामध्ये हाय हेड अँड लो हेड या दोन मेथड आहेत. हाय हेड इन दिस टाइप द मेन ब्रँचेस आर encouraged about 1 meter or higher up from the ground level. या ठिकाणी हाय हेड मध्ये काय केलं जातं, द मेन ब्रँच आर encouraged about 1 meter, 1 मीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त तिला वाढवू दिलं जातं मधल्या ब्रँचला, आणि खालच्या ग्राउंड लेवलला ज्या फांद्या आहेत त्या त्या ठिकाणी कट करून टाकल्या जातात. इन दिस केस कल्चरल ऑपरेशन विथ ॲनिमल और मेकॅनिकली ड्रॉन इम्प्लिमेंट्स कॅन बी कॅरीड आउट व्हेरी इझी. आता ह्या हाय हेड सिस्टीम मध्ये जे काही आपल्याला मशागतीची कामं करायची आहेत बागेमध्ये ती करणं आपल्याला सोपं जातं, कारण खालच्या ब्रँचेस आपण काढून टाकलेले असतात. इन द ट्रॉपिकल क्लायमेट द प्रॅक्टिस इज नॉट फॉलोड जनरली ॲज द सन स्केल्ड अँड विंड मे डॅमेज द ट्रीज. तर या ठिकाणी सन स्केल्ड अँड विंड म्हणजे वाऱ्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो आणि ट्रीचं डॅमेज होत असतं. The fruit bearing area on the plant also develop late and it bears fruits slowly. त्याचबरोबर हाय हेड सिस्टीम मध्ये काय होते, फ्रूट बेरिंग ज्या फांद्या आहेत त्या लेट डेव्हलप होतात आणि त्यांना फळं उशिराने लागतात. हा त्या याच्यामध्ये महत्वाचा ड्रॉबॅक आहे हाय हेड सिस्टीम. देन लो हेड सिस्टीम. लो हेड सिस्टीम in this case the main branches forming the foundation framework of the tree are managed on the trunk at the low height. तर जी मधली ब्रँच आहे त्या ब्रँचच्या खालच्या बाजूलाच त्या ठिकाणी फांद्या डेव्हलप करायच्या, वरती तिला जास्त वाढू द्यायचं नाही मधल्या ब्रँचला, त्याला आपण लो हेड सिस्टीम म्हणतो. लो हेडेड ट्रीज कम इन बेअरिंग अर्लियर अँड दिस टाइप ऑफ प्रॅक्टिस इज नाउ मोर पॉप्युलर. जास्त फेमस ही टाइप झालेली आहे. इन दिस मेथड the plant can resist stormy winds more effectively and the other cultural practices can be done very easy. त्या मेथड मध्ये वाऱ्याचा प्रादुर्भाव जास्त होत नाही, कारण खालच्या खाली याच्या फांद्या असल्यामुळे वाऱ्याचा जास्त इफेक्ट त्या ठिकाणी होत नाही. त्याचबरोबर अदर जे कल्चरल प्रॅक्टिसेस आहेत स्प्रेइंग वगैरे ते या ठिकाणी इझिली करता येतात. देन नेक्स्ट सिस्टीम ऑफ ट्रेनिंग. आता ट्रेनिंगच्या ज्या सिस्टीम्स आहेत ते आपण पाहूयात. फर्स्ट, सेंट्रल लॅडर सिस्टीम. इन दिस सिस्टीम द मेन ट्रंक ग्रोज अनडिस्टर्ब. या ठिकाणी पिक्चर मध्ये दाखवलेला आहे, मेन ट्रंक या ठिकाणी उंच वाढू द्यायची, तिला कुठलाही डिस्टर्ब करायचा नाही. ॲज द ग्रोथ ऑफ द ब्रँचेस इज विगरस अँड रॅपिड ऑन द मेन ट्रंक द ट्री डेव्हलप अ क्लोज सेंटर अँड ग्रोज टू ग्रेटर हाईट. त्यानंतर बाकीच्या फांद्या त्या क्लोजली त्या ठिकाणी वाढवायच्या आहेत आणि चांगली हाईट त्या पूर्ण झाडाला त्या ठिकाणी मिळते. द साइड ब्रँचेस रिमेन मोर ऑर लेस स्टंटेड अँड द रिझल्ट दे वुड बी लो इन विगर अँड प्रोडक्टिव्हिटी. आता मधलीच ब्रँच जास्त वाढल्यामुळे साईडच्या ब्रँचेस फारशा वाढत नाहीत, त्या वीक राहतात आणि त्यामुळे विगर आणि प्रोडक्टिव्हिटी कमी मिळते. Advantages: development of strong crotches due to interlacing of fiber at the junction of the limbs and the trunk. Strong framework.
आता ऍडव्हान्टेज मध्ये या ठिकाणी स्ट्रॉंग फ्रेमवर्क प्लांटची तयार होते. त्याचबरोबर जे काही इंटरलेसिंग ऑफ फायबर ऍट द जंक्शन, त्या ठिकाणी ज्या फांद्या तयार होतात त्या ठिकाणी चांगलं, त्या ठिकाणी स्ट्रॉंग अशा तयार होतात लिम्स, स्ट्रॉंग फ्रेमवर्क तयार होतो. डिसएडव्हान्टेजेस, शेडिंग ऑफ द इंटेरियर पार्ट्स ऑफ द ट्री, जे काही इंटेरियर पार्ट्स आहेत ट्रीचे साईडचे ते त्या ठिकाणी शेडिंग होतात. विकनिंग ऑफ सेंट्रल लॅडर ड्यू टू शेडिंग, रिड्यूस लाईफ ऑफ द ट्री. त्यानंतर सेंट्रल लेडर जी आहे ती सुद्धा नंतर वीक होते आणि नंतर प्लांट त्याची लाईफ कमी करतो. तर हे झाले डिसएडव्हान्टेजेस ऑफ सेंट्रल लॅडर सिस्टम. देन ओपन सेंटर सिस्टम. In this system, the main stem is allowed to grow only up to a certain height by heading it within a year of planting. त्यानंतर 1 वर्षाचं प्लांटिंग झाड झाल्यानंतर त्या ठिकाणी मधली जी ब्रँच आहे ती काही विशिष्ट मोजमाप घेतल्यानंतर त्या ठिकाणी कट करायची आहे. कट केल्यानंतर साईडच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या ठिकाणी वाढवण्यास वाव मिळेल. All the subsequent vegetative growth is promoted by lateral branches. This results in low head. ही जी सिस्टीम आहे ती लो हेड आहे. बल्क क्रॉप इज बॉर्न क्लोजर टू द ग्राउंड, आणि ग्राउंडच्या जवळ त्या ठिकाणी बल्क क्रॉप मोठ्या प्रमाणात फळं त्या ठिकाणी मिळतात. ऍडव्हान्टेजेस, बेटर लाईट पेनिट्रेशन फॉर द फ्रुटिंग इन इनर ब्रँचेस, चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश सर्व ब्रँचेसला मिळतो. डेव्हलपमेंट ऑफ लो हेडेड ट्री, लो हेडेड ट्री त्या ठिकाणी तयार होतो. ट्रीज आर मोर फ्रुटफुल आणि ग्रेटली फॅसिलिटेड द ऑपरेशन्स लाईक प्रूनिंग, थिनिंग, स्प्रेइंग अँड हार्वेस्टिंग. ट्री मध्ये आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे जे ऑपरेशन्स आहेत त्यामध्ये प्रूनिंग, थिनिंग, स्प्रेइंग आणि हार्वेस्टिंगचे ऑपरेशन्स करता येतात. डिसएडव्हान्टेजेस, ट्री बिकम वीक बिकॉज ऑफ क्राउडेड प्रोसेस. आता हे जे ट्री आहे ते वीक होतं, वीक कारण मधली जी मेन ब्रँच आहे ती लहान असल्यामुळे साडीच्या ज्या ब्रँचेस आहेत तर त्या लहान राहतात. हेवी बेअरिंग कॉजेस ब्रेकिंग ऑफ द ट्री. त्याचबरोबर हेवी त्या ठिकाणी बेअरिंग त्याला झालं तर त्या ठिकाणी ब्रेकिंग ऑफ द ट्री, ट्रीचं त्या ठिकाणी ब्रेक होत. देन इन हाय लाईट इंटेन्सिटी एरिया, ट्री सफर्स फ्रॉम सेव्हर स्कन स्कॅल्ड अँड सनबर्न इंजुरीज. तर ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश जास्त आहे तर अशा एरियामध्ये अशा पद्धतीचं ओपन सेंटर सिस्टीमला त्या ठिकाणी डॅमेज होतात, सनबर्न इंजुरी त्या ठिकाणी पाहायला मिळते. देन थर्ड, मॉडिफाईड लॅडर सिस्टीम. मॉडिफाईड लॅडर सिस्टीम मध्ये इट इज द कॉम्बिनेशन ऑफ सेंट्रल लॅडर अँड ओपन सेंटर. सेंट्रल लॅडर अँड ओपन सेंटरचं ते कॉम्बिनेशन आहे. तर यामध्ये या ठिकाणी पिक्चर मध्ये दाखवल्याप्रमाणे मीडियम लेवलला त्या ठिकाणी प्लॅन्टची हाईट ठेवायची आणि इतर ज्या फांद्या आहेत त्या वाढून द्यायच्या. फर्स्ट द सेंट्रल लॅडर इज अलाउड टू ग्रो अँड देन इज कट बॅक, नॉट अलाउइंग इट टू बिकम डॉमिनंट. त्या ठिकाणी तो कट करायचा आणि तो डॉमिनंट राहणार नाही याची त्या ठिकाणी खबरदारी घ्यायची. सिलेक्टेड लॅटरल्स आर अलाउड टू ग्रो अँड रिमेन लॅटरल्स आर रिमूव्ड टू ऑब्टेन प्रॉपर ओरिएंटेशन. आता सिलेक्टेड जे लॅटरल्स ब्रँचेस आहेत त्या ठिकाणी अलाउ करायच्या, बाकीच्या ब्रँचेस कट करून टाकायच्या. प्रॉपर ओरिएंटेशन प्लॅनचं ठेवायचं आहे. ऍडव्हान्टेजेस ऑफ मॉडिफाईड लॅडर सिस्टीम. मॉडिफाईड लॅडर सिस्टीमचे जे ऍडव्हान्टेजेस आहेत त्यामध्ये मोस्ट डिझायरेबल इन मेनी ट्रीज बिकॉज लो अँड वेल स्पेस्ड लॅटरल्स. त्यामध्ये लो कमी आणि वेल स्पेस्ड योग्य पद्धतीने त्याचं मॅनेज केलेल्या ज्या फांद्या असतात. वेल डिस्ट्रीब्युटेड फ्रुटिंग एरिया, फ्रुटिंग एरिया वेल डिस्ट्रीब्युटेड असतो. देन बेटर लाईट पेनिट्रेशन, चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश सर्व फांद्यांपर्यंत पोहोचतो. स्ट्रॉंग फ्रेमवर्क, चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी स्ट्रॉंग फ्रेमवर्क तयार होतं. देन इझी कल्चरल ऑपरेशन्स, त्याचबरोबर जे काही कल्चरल ऑपरेशन्स आहेत, थिनिंग त्यानंतर स्प्रेइंग वगैरेचे जे ऑपरेशन्स आहेत ते चांगल्या पद्धतीनं या मॉडिफाईड लॅडर सिस्टीम मध्ये करता येतात. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी पाहिलं विंड ब्रेक्स,
definition of windbreaks, importance of windbreak, then planting, digging of pits, then filling of pits, then after training and pruning operations, त्यामध्ये आपण ट्रेनिंग ची डेफिनेशन पाहिली. त्यानंतर ट्रेनिंगचे जे दोन टाईप आहेत, हाय हेड अँड लो हेड सिस्टीम, त्यामध्ये परत ट्रेनिंगचे 3 क्लासेस आहेत. त्यामध्ये फर्स्ट ओपन सेंटर, देन सेंट्रल लॅडर सिस्टीम, देन मॉडिफाईड लॅडर सिस्टीम. हे त्या ठिकाणी आपण 3 टाईप आजच्या लेक्चर मध्ये पाहिले. तर आजचं आपलं लेक्चर या ठिकाणी आपण थांबवतो. तर आजचं लेक्चर संपलेलं आहे. धन्यवाद.